Good morning, friends. Today we will discuss three topics. First, the difference between centripetal and centrifugal force. Okay, difference between centripetal and centrifugal force. Second, the velocity of vehicle along the curved horizontal road and the velocity in the death well. Okay, first we will study the what is the meaning of centripetal force and centrifugal force. Okay, this centripetal. Centri means center, petal means towards. The force which acts along the radius, the force which acts along the radius फ्रॉम सर्कम्फरन्स टू सेंटर. जो फोर्स काय होतो सर्कम्फरन्स कडनं सेंटर कडे ऍक्ट होतो त्या फोर्सला काय म्हणायचं असतं सेंट्रिपेटल फोर्स अलॉंग द रेडियस. हा म्हणजे दोघांची डायरेक्शन या केसमध्ये सेंट्रिपेटल फोर्स आणि रेडियस वेक्टर या दोघांची डायरेक्शन काय आहे एकमेकांच्या अपोजिट आहे. दोघांची डायरेक्शन एकमेकांच्या काय आहे अपोजिट. सेंट्रिफ्युगल त्याच्या उलटा द फोर्स विच ऍक्ट्स अलॉंग द रेडियस अँड away from center. Here it is towards. Centripetal is towards center and centrifugal is away from center. या दोन्ही फोर्सचं मॅग्निट्यूड सेम असतं. तुम्ही जर सेंट्रिपेटल आणि सेंट्रिफ्युगल या दोघांचं मॅग्निट्यूडचा फॉर्म्युला लिहिला, हा फॉर्म्युला mv² mr ओमेगा स्क्वेअर आणि तिसरा फॉर्म्युला mv ओमेगा. दोघांचा फॉर्म्युला सेमच आहे, फक्त मॅग्निट्यूड सेम आहे. डायरेक्शन दोघांची काय आहे अपोजिट आहे. डायरेक्शन दोघांची अपोजिट आहे. आपण आता काय करू, हा डिफरन्सच्या फॉर्म मध्ये हा क्वेश्चन स्टडी करू. बऱ्याच वेळा जवळपास एक 5 ते 6 वेळा मागच्या वर्षी पण बोर्डच्या क्वेश्चन मध्ये पेपरमध्ये हा क्वेश्चन विचारला होता. सेंट्रिपेटल फोर्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्स या दोघांचा डिफरन्स. ओके, पहिला पॉईंट काय झाला डिफरन्सचा, द फोर्स विच ऍक्ट्स अलॉंग द रेडियस टुवर्ड्स सेंटर. आणि तिकडचा काय झाला फोर्स विच ऍक्ट्स अलॉंग द रेडियस अवे फ्रॉम सेंटर. हा सेम तुम्हाला वर्ड बायो मध्ये शिकला तुम्ही. सेंट्रिपेटल फोर्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्स इन्फ्लोरसन्स मध्ये, रॅसिमोज आणि सायमोज मध्ये फ्लॉवरचं ओपनिंग कसं असतं सेंट्रिपेटल ओपनिंग आणि सेंट्रिफ्युगल ओपनिंग. ओके, हा झाला पहिला पॉईंट टुवर्ड्स आणि अवे. सेकंड पॉईंट, this force centripetal force it is the real force. Centripetal force is the real force and this centrifugal force it is the imaginary or non-real force. It is non-real force. It is the non-real force. Okay, it is the real force and this is non-real force. This is the second point. This third point, this real force always occurs in the inertial frame of reference. It occurs in inertial frame of reference and this force occurs in non-inertial frame of reference. This occurs in the non-inertial frame of reference. Okay, number 4, this force is required for performing circular motion. Okay, it is required for परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन. ओके, सर्क्युलर मोशन करण्यासाठी सेंट्रिपेटल फोर्स लागतो. ज्याच्या वेळेस तुम्हाला काय येणार ह्या सेंट्रिपेटल फोर्सचं एक्झाम्पल येणार त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी सेंट्रिपेटल फोर्स लागणारच आहे. हा सेंट्रिफ्युगल फोर्स, दिस फोर्स इज रिक्वायर्ड. त्यासाठी तुम्हाला 11चं थोडंसं माहित पाहिजे. दिस फोर्स इज रिक्वायर्ड फॉर अप्लाइंग न्यूटन्स लॉज इन नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. मागच्या वर्षी तुम्ही बघितलं की इनर्शियल फ्रेम आणि नॉन इनर्शियलचा डिफरन्स. इनर्शियल म्हणजे काय, ज्या फ्रेम मध्ये ऍक्सलरेशन 0 असतं त्याला आपण इनर्शियल म्हणतो आणि जी फ्रेम काय असते ऍक्सलरेटेड मोशन मध्ये असते त्याला काय म्हणायचं असतं नॉन इनर्शियल फ्रेम असं म्हणायचं असतं. ऍक्सलरेटेड असतं त्याला काय म्हणायचं नॉन इनर्शियल. आणि ह्या ऍक्सलरेटेड फ्रेम मध्ये किंवा इनर्शियल फ्रेम मध्ये न्यूटन्सचे लॉ ओबे असतात तरी तर न्यूटन्सचे लॉ ओबे नसतात. मग न्यूटन्सचे लॉ जे नॉन इनर्शियल फ्रेम मध्ये ओबे नसतात मग ते ओबे करण्यासाठी किंवा अप्लाय करण्यासाठी आपल्याला कुठला फोर्स लागतो सेंट्रिफ्युगल फोर्स लागतो. ओके, पहिले 4 पॉईंट बघा डिफरन्सचे. हा फोर्स कसा ऍक्ट होतो ऍक्ट्स अलॉंग द रेडियस टुवर्ड सेंटर. तो कसा होतो ऍक्ट्स अलॉंग द रेडियस अवे फ्रॉम सेंटर. हा कसला फोर्स आहे रिअल आहे. तिकडचा कसा आहे तुमचा नॉन रिअल आहे. इट ऑकर्स इन inertial frame. हा कसा होतो नॉन इनर्शियल फ्रेम. इट इज रिक्वायर्ड फॉर परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन. इट इज रिक्वायर्ड फॉर अप्लाइंग न्यूटन्स लॉज इन नॉन इनर्शियल फ्रेम. ओके, पुढचा पॉईंट तुम्हाला वेक्टर फॉर्म महत्वाचा आहे. वेक्टर फॉर्म तुम्हाला एक्झाम मध्ये लक्षात ठेवा. सीईटीच्या दृष्टिकोनातून प्रत्येक एक तरी वेक्टर फॉर्म तुम्हाला एक्झाम मध्ये येत असतो. सोपा आहे वेक्टर फॉर्म, एकदम सोपा. इथे लक्ष द्या, याच्यामध्ये 2 वेक्टर आहेत
ह्या सेंट्रिपेटल फोर्सच्या डायग्राममध्ये दोन वेक्टर, एक आहे तुमचा सेंट्रिपेटल फोर्स आणि दुसरा आहे रेडियस वेक्टर. दोघांची डायरेक्शन कशी आहे? अपोजिट. मग अपोजिट लिहिताना कसं लिहायचं? FCP बार इक्वल टू मायनस निगेटिव्ह साईन कडे होतं, त्या दोघांची डायरेक्शन कशी आहे? अपोजिट. MR बार ओमेगा स्क्वेअर, किंवा हेच तुम्ही लिहू शकता MV स्क्वेअर बाय R. लक्ष द्या, इथं वेक्टर डिनॉमिनेटर आलाय. डिनॉमिनेटरला वेक्टर कधी दाखवायचा नसतो, त्यासाठी काय करायचं? मग R0 हा काय घ्यायचा? युनिट वेक्टर घ्यायचा. निगेटिव्ह साइन जर R0 हा काय घ्यायचा? निगेटिव्ह वेक्टर. R0 कॅप इज द युनिट वेक्टर इन द डायरेक्शन ऑफ दिस R बार. ओके, इकडे तुम्ही घेतलं तर या दोघांची डायरेक्शन सेम आहे, त्यामुळे निगेटिव्ह साइन यायचा प्रश्न नाही. दोघांची डायरेक्शन कशी आहे? सेम आहे. इथं तुमचं येतं FCF बार इक्वल टू MR बार ओमेगा स्क्वेअर किंवा MV स्क्वेअर बाय R इंटू आलं तुमचं R नेट कॅप. इथं प्लस साइन येणार, कारण FCF आणि R बार दोघांची डायरेक्शन कशी आहे? दोघं पण सेम डायरेक्शन मध्ये ऍक्ट होतात. हे तुम्ही 5-6 पॉईंट तुम्ही एक्झाम्पलच्या लक्षात ठेवले पाहिजेत. त्याचबरोबर डिफरन्सचे लक्षात ठेवले पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला इथं एक्झाम्पल पण आहेत सेंट्रिपेटल आणि सेंट्रिफ्युगल फोर्सचे एक्झाम्पल. जर नाही आठवलं तर मग शेवटचा पॉईंट तुम्ही कुणाचा लक्षात ठेवायचा? एक्झाम्पलचा लक्षात ठेवायचा. मग सेंट्रिपेटलचे 4-5 एक्झाम्पल लक्षात ठेवा. पहिलं एक्झाम्पल इलेक्ट्रॉनिक्स. हा जो पॉइंट आहे हा तुम्ही बोर्स पॉस्ट्युलेट मध्ये स्टडी केलेला आहे. फर्स्ट पॉस्ट्युलेट की ज्यावेळेस हे तुमचा न्यूक्लियस आहे, पॉझिटिव्हली चार्ज न्यूक्लियस आणि निगेटिव्हली चार्ज इलेक्ट्रॉन, हा इलेक्ट्रॉन न्यूक्लियस भोवती फिरत असतो. ओके, when negatively charged electron is revolving around the positively charged nucleus, in this case this centripetal force is provided by electrostatic force. It is provided by the electrostatic force of attraction between electron and nucleus. हे तुम्ही लक्षात ठेवायचं. centripetal force equal to काय आलं? इलेक्ट्रोस्टॅटिक. दुसरं एक्झाम्पल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, डेरिव्हेशन सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला हे कन्सेप्ट युजफुल आहेत. ओके, दुसरं एक्झाम्पल सेंट्रिपेटल फोर्स ह्याच टाइप मध्ये जर इथं तुमचा अर्थ असेल, ग्रॅव्हिटेशन मध्ये तुम्हाला मागच्या वर्षी झाले, अर्थ सेंटरला आहे, अर्थ इथं सेंटरला आणि त्याच्या भोवती कोण फिरतंय? मून, सॅटेलाइट फिरत असेल, त्यावेळेस लक्षात ठेवायचं हा सेंट्रिपेटल फोर्स इक्वल टू कोणाला? तुमचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स. म्हणजे लक्षात घ्यायचं की ज्या वेळेस तुम्हाला सर्क्युलर मोशन असेल, त्या सर्क्युलर मोशन मध्ये कुठला फोर्स येणार आहे? सेंट्रिपेटल फोर्स. आणि सेंट्रिपेटल फोर्स कुणीतरी दुसऱ्या एका फोर्सने प्रोव्हाइड केलेला असतो. इलेक्ट्रॉनच्या केसमध्ये इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स, तर मूनच्या केसमध्ये हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स. तिसरं महत्वाचं एक्झाम्पल, जर व्हेकल टेकिंग अ टर्न, पुढच्या टॉपिक मध्ये आपल्याला येणारच आहे. व्हेकल टेकिंग अ टर्न, व्हेकलचं जर तुमचं एक्झाम्पल असेल, ओके, व्हेकलचं एक्झाम्पल असेल तर लक्षात ठेवायचं सेंट्रिपेटल फोर्स इक्वल टू कोण असतं? तुमचं फ्रिक्शनल फोर्स. सेंट्रिपेटल फोर्स इक्वल टू कोण असतं? फ्रिक्शनल फोर्स. हे 3 एक्झाम्पल तुम्ही लक्षात ठेवा सेंट्रिपेटल मध्ये. ओके, सेंट्रिफ्युगलचं एक्झाम्पल तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की सेंट्रिफ्युगल फोर्सचं एक्झाम्पल मिक्सर सर्वांनी बघितलेलं आहे. मिक्सर मध्ये काय होत असतं? मिक्सर फिरवल्यानंतर त्याच्यामध्ये जे पार्टिकल्स आहेत ते सगळे काय होते? ते पार्टिकल्स वेसल मध्ये आउटवर्ड डायरेक्शन मध्ये, बाहेरच्या डायरेक्शन मध्ये काय केले? फेकले जातात. मिक्सर एक्झाम्पल. दुसरं एक्झाम्पल आहे वॉशिंग मशीन. वॉशिंग मशीन मध्ये पण काय होते? कपडे तुमचे फास्ट रोटेट केल्यानंतर बाहेरच्या बाजूला फेकले जातात. थर्ड एक्झाम्पल आहे तुमचं सेंट्रिफ्यूज मशीन. इट इज यूज, ओके, म्हणजे तुम्ही कुठं वापरता? दूध कलेक्शनच्या सेंटरवर वापरता की त्या ठिकाणी सेंट्रिफ्यूज machine, when this centrifuge machine is used to separate heavy particles from the light particles. When it is rotated with high velocity, the heavy particles are accumulated at the bottom. Heavy particles हे तुमची टेस्ट ट्यूब आहे. heavy particles would accumulate at bottom ला and light particles at the top. इकडे तुमचे खाली काय असते? तुमचे heavy particles आणि light particle कुठे असते? टॉपला असते. ओके, याला तुमचे एक्झाम्पल्स. मग तुमचा क्लिअर झाला कुठला पॉईंट? सेंट्रिपेटल आणि सेंट्रिफ्युगलचा. डिफरन्स मध्ये पहिला पॉईंट काय होता? along the radius towards center. तिकडे काय आलं? along the radius away from center. नंतर सेकंड काय होता? it is a real force. तिकडे नॉन रिअल फोर्स. नंतर तिसरा होता इट ऑकर्स इन इनर्शियल फ्रेम. तिकडे कुठं आला? नॉन इनर्शियल फ्रेम. नंतर पुढचं आलं तुमचं, हा कशाला वापरायचं? लक्षात ठेवायचं महत्वाचं. इट इज रिक्वायर्ड फॉर परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन. तिकडं इट इज रिक्वायर्ड फॉर अप्लाइंग न्यूटन्स लॉज इन नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. नंतर वेक्टर फॉर्म महत्वाचा. एमसीक्यूच्या दृष्टिकोनातून एमसीक्यू साठी तुम्ही वेक्टर फॉर्म लक्षात ठेवा. इथं निगेटिव्ह साइन येतं, तिकडं निगेटिव्ह येत नाही. दोघांचं मॅग्निट्यूड सेम. कॅल्क्युलेशन करताना दोघांचं मॅग्निट्यूड सेम घ्यायचं. नंतर एक्झाम्पल्स, इलेक्ट्रॉन्स असेल तर सेंट्रिपेटल इक्वल टू इलेक्ट्रोस्टॅटिक, मूनचा असेल तर सेंट्रिपेटल इक्वल टू ग्रॅव्हिटेशनल, व्हेकलचा असेल तर सेंट्रिपेटल इक्वल टू फ्रिक्शनल. तिकडे 2-3 एक्झाम्पल बघितले. मिक्सर ग्राइंडर असेल किंवा वॉशिंग मशीन, सेंट्रिफ्यूज मशीन, ओके, अर्थ
is bulged at the middle and it is flattened at the top due to centrifugal force. This example, this MCQ was asked in 2014 exam. Okay, in CET 2014 हे झालं तुमचं सेंट्रिफ्युगल आणि सेंट्रिपेटल फोर्स. ओके, आता पुढचं डेरिव्हेशन क्वेश्चनच आहे की डिराइव्ह एक्सप्रेशन फॉर वेलोसिटी ऑफ अ व्हेकल, डिराइव्ह एक्सप्रेशन फॉर वेलोसिटी ऑफ व्हेकल अलॉंग कर्व्ड हॉरिझॉन्टल रोड. लक्ष द्या, रोड कसा आहे, कर्व्ड आहे, परंतु कसा आहे, हॉरिझॉन्टल. एक्सप्रेशन फॉर व्हेकल अराउंड कर्व्ड हॉरिझॉन्टल रोड. Velocity along curved horizontal road. ओके, आपण एक्झाम्पल बघू. हा तुमचा जमिनीचा प्लॅटफॉर्म आहे, याच्यावर व्हेकल चालले. दिस व्हेकल is taking a turn along horizontal road. Okay, this is center. The forces acting on the vehicle, there are three forces acting on the vehicle. Or first, the weight of the vehicle, W equal to mg, it is acting in the downward direction. Second force provided by the surface, and that's force we call it as the normal reaction. लक्षात ठेवा, नॉर्मल रिॲक्शन ही बॉटमच्या सरफेसने दिलेली असते आणि नॉर्मल रिॲक्शन त्या बॉटमच्या सरफेसला ऑलवेज परपेंडिक्युलर असते. नॉर्मल रिॲक्शनची डायरेक्शन तुम्ही 11 मध्ये स्टडी केलेली आहे, फोर्थ लेसन मध्ये. नॉर्मल रिॲक्शन कोण प्रोव्हाइड करतं, हा बॉटमचा जो सरफेस आहे तो नॉर्मल रिॲक्शन प्रोव्हाइड करतो. ओके, दोन फोर्स झाले, एक झालं नॉर्मल रिॲक्शन, दुसरं झालं वेट, आणि थर्ड फोर्स इट इज द फ्रिक्शनल फोर्स बिटवीन टायर अँड द रोड सरफेस. दिस फ्रिक्शनल फोर्स बिटवीन टायर अँड द रोड सरफेस, दिस फ्रिक्शनल फोर्स इट इज डायरेक्टेड टुवर्ड्स सेंटर. दिस इज डायरेक्टेड टुवर्ड्स सेंटर, therefore this frictional force provides the centripetal force. Frictional force provides the centripetal force. त्याच्यावर किती फोर्स ऍक्ट झाले, 3 फोर्स ऍक्ट झाले. एक आहे तुमचं वेट, दुसरा आहे नॉर्मल रिॲक्शन, आणि तिसरा फोर्स कुठला आहे तुमचा, फ्रिक्शनल फोर्स. आणि फ्रिक्शनल फोर्स काय प्रोव्हाइड करतो, सेंट्रिपेटल फोर्स. एमसीक्यू लक्षात ठेवायचं, फ्रिक्शनल फोर्स प्रोव्हाइड्स द सेंट्रिपेटल फोर्स. आपण आता मॅथमॅटिकल डेरिव्हेशनचा पार्ट बघू. याच्यातले टर्मिनॉलॉजी, एम इज द मास ऑफ व्हेकल, एम आहे तुमचं मास ऑफ व्हेकल. ओके, एम मास ऑफ व्हेकल, आर रेडियस ऑफ टर्न, G acceleration due to gravity, mu S or mu coefficient of static friction, coefficient of friction. I will write this coefficient of friction. Mu S is the coefficient of friction. Then V velocity. V is the velocity. आता आपण इक्वेशन्स राईट करू. व्हेकल टर्न करताना अपवर्ड डायरेक्शन मध्ये बाउन्स होत नाही, म्हणजे ह्या नॉर्मल रिॲक्शनला कोणी बॅलन्स केलेलं असतं. नॉर्मल रिॲक्शन इज बॅलन्स्ड बाय दिस वेट. नॉर्मल रिॲक्शन इज बॅलन्स्ड बाय द वेट. आणि तुमचं आलं इथं n इक्वल टू वेट W चा फॉर्म्युला mg. हे इक्वेशन नंबर 1. ओके, याला तुमचं फर्स्ट. नंतर सेकंड, या साईडलाच घेऊ आपण. सेकंड, this frictional force it is equal to centripetal force. Frictional force equal to centripetal force. Formula for this frictional force, mu s into n, and centripetal force formula mv square by r. Okay, put the value of n here so that you will get mu s n, it is mg mv square by r. Cancel this m on the both side. First get the formula for v square. V square equal to mu s into rg. Therefore v equal to under root of mu s rg. That is the formula. This is the formula for velocity of vehicle along curved horizontal road. Velocity of vehicle along curved horizontal road. फॉर्म्युला तुम्हाला लर्न करून ठेवायचा आहे. सगळेच डेरिव्हेशन पार्ट करू नका, डेरिव्हेशन पार्ट करू नका. त्याच्याऐवजी तुम्ही डायग्राम लक्षात ठेवा. डायग्राम मध्ये आपण बघितलं इथं व्हेकलवर किती फोर्स ऍक्ट होत होते, 3 फोर्स ऍक्ट होते. एक होता W, एक होता नॉर्मल रिॲक्शन, आणि लेफ्ट साइडला गेला कुठला होता, फ्रिक्शनल फोर्स. आणि फ्रिक्शनल फोर्स इक्वल टू काय आहे तुमचा, सेंट्रिपेटल फोर्स. ओके, मग इथं तुम्हाला काय मिळालं, वेलोसिटी ऑफ व्हेकल अलॉंग
प्लेन हॉरिझॉन्टल रोड. एक्झाम मध्ये क्वेश्चन विचारल्यानंतर जमलिंग करू नका. दोन डेरिव्हेशन्स आहेत, एक व्हेलॉसिटी अलॉंग कर्व्ड हॉरिझॉन्टल रोड आणि दुसरा आहे तुमचा व्हेलॉसिटी अलॉंग कर्व्ड बँक रोड. ओके, आता आपण बघितलं व्हेलॉसिटी अलॉंग द कर्व्ड हॉरिझॉन्टल रोड.